هل جزاء الإحسان إلا الإحسان؟ وقال الله تبارك وتعالى وأحسنوا إن الله يحب المحسنين. صدق الله العظيم. سامن محترم، مختصر حمد و ثنا تو بعد درود و سلام آقا کائنات امام الانبیاء جناب محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وسلم دی ذات پاک تے لکھاں کروڑاں انگنت لا تعداد بے حد و بے شمار درود و سلام دیاں بارشاں ہون. اج دے اس عظیم الشان خطبہ جمعۃ المبارک دے اندر میں عنوان تو کوئی اور بیان کرنا چاہنا سا، لیکن بس پچھلے دنوں ایک دوست دی ایک بات سن کے تے میں سمجھیا کہ اس چیز دی معاشرے چ بڑی اہم ضرورت. ساڈے معاشرے دے اندر نا ایک بہت بڑی غلطی پائی جاندی ہے، او اے احسان فراموشی. ایک وقت ہوندا سی بزرگ بیٹھے نے کہ کسے بندے نے کسے تے احسان کیتا ہونا تے ساری زندگی اونے او دا احسان مند رہنا، او دا منہ مارا رکھنا، او دی گل دی لاج رکھنی، جتھے اونے بہ جانا نیویں پا لینی، یار انہیں میرے تے احسان کیتا ہے. لیکن ہن تے اللہ معاف کرے، او ادب او تمیز او احترام دے رشتے ہی مک چکے نے. اللہ معاف کرے جو ینگ جنریشن نہیں آ رہی، ایک بدتمیزگی دی ہوا جڑی ایک پھیل چکی ہے ہر طرف، جو کہ تربیت نہ ہون دی وجہ تو سارے معاملات معاشرے دے ڈسٹرب ہو رہے نے. حالات جڑے نے نا انسان دے صدا ایک جیسے نہیں رہندے. او مالک نے قانون ہی ایسا بنایا ہے کہ تلک الایام نداولھا بین الناس، او رب دیاں مرضیاں نے، کدی او بوتا دے دیندا ہے چھٹا مار دیندا ہے، کدی او کھو لیندا ہے، کدی او پھر دے دیندا ہے، کئیاں نوں او اولاداں دے کے ازما لیندا ہے، کئیاں کو کھو کے ازما لیندا ہے. برن ہر حال شکر گزار رہنا چاہیدا ہے. ویکھو نا سب تو زیادہ احسان تے ساڈے تے کیدے نے؟ اللہ دے کیدے تے سب تو بہتا احسان مند سانو اللہ دا رہنا چاہید ہے. ویکھو نا کوئی بندہ ایتھے بندے نا احسان کر دے تے بندہ او دی قدر کر دے، صحیح نسلی اور اچھا انسان ہوئے تے او دی قدر کر دے. یار کدی رب دے احسانات نو وی تسی سوچے ہے ویکھے آ جے؟ اللہ پاک نے اکھاں دتیاں نے، کان دیتے نے، نک دیتا ہے، اللہ پاک نے ہاتھ عطا کیتے نے، زبان نال کنا بولی جاندے ہو ماشاءاللہ. اے پچھلے دن ہی نا ایک سعودی عرب دا ایک کلپ وائرل ہویا ہے کہ وہ بندہ نا انہوں اچانک ہی آکسیجن دی کمی ہو گئی تے ہاسپٹل گیا. ہاسپٹل جا کے انہوں نے آکسیجن لگا دیتی، ایک گھنٹہ دو گھنٹے سانس ٹھیک ہو گیا. وہ جدوں واپس جان لگا انہوں نے بل دے دیتا، بل ویخ کے تے رون لگ پیا. انہوں نے کہا نہیں پیسے تے کوئی گل نہیں، نہ دے رونا کیوں ہے؟ انہوں نے کہا اس گل تو نہیں روندا کہ تسی مینوں بل دیتا ہے، میں رونا تے اس واسطے پیا وا کہ ایک گھنٹہ ساہ لین چ تسی آسانی پیدا کیتی ہے، ایڈا وڈا بل دے دیتا جے، اور رب تے مینوں 40 سال ہو گئے نے ساواں دے رہے ہیں، انہیں تے کدی بل لیا ہی نہیں، او دا تے میں کدی احسان دا شکریہ ادا کیتا ہی نہیں. تسی اللہ دی قسم کدی اللہ دیاں نعمتاں شمار کرن لگ جاؤ نا، ہر بندہ سمجھے یار میں ارب پتی ہاں، یار میں کروڑا پتی ہاں، یار میرے تو وڈا امیر شخص ہی کوئی نہیں. رانا صاحب ایک شخص نوں تھک دی بیماری لگ گئی، تھک نہیں ہوندا جڑا
थुक खत्म हो गया। भाई दस रहे सन कि एक हफ्ते का थूक उहदा 23,000 पैदा आ रहा है। ए थुक मुक जे ना तो साइंस कहती है कोई चीज इंसान की हजम ही ना होए, थूक खत्म हो जाए आक्सीजन डिकलेयर ही ना होए, थूक खत्म हो जाए कार्बन डाइऑक्साइड खारज ही ना होए, थूक खत्म हो जाए सारे जरासीम मूंह दे विचों दी तुहाडे जिस्म दे अंदर मुंतकिल हो के तुहानू सारियां बीमारियां अंदर मुबतला कर दे। छोटियां छोटियां नेमतां ए पिछले दिनों शकरगढ़ दे इलाके च एक बंदे ने 4 करोड़ रुपए लगा के अमेरिका तो ना अपनियां अखां दी पिछों सारी लाइनमेंट पवा के जदों घर आया पट्टी खोली नज़र आया जो सामने अपने पुत्र नूं वेख के कहिंदा तू मैनूं नज़र आ रहे हैं, वह खुशी नाल भज के आ के विच वज्जा है। अखां एक दफा ही वेखना नसीब होया नाल ही अखां फिर ज़ाया हो गई। डाक्टर ने कहा हुण नहीं नज़र आ सकता। 4 करोड़ च एक पल वेखिया ही एक नज़र वेखिया तो तू वेख सोच कदी तू किन्नी वार वेखना है। सारा दिन अल्लाह दियां नेमतां वेखना उस नेमत दे नाल कदी शुक्रिया अदा नहीं कीता। शुक्र सब तो पहले अल्लाह का एहसान मंद बन जा, अल्लाह का शुक्र अदा कर। अल्लाह ने तेरे नाल नेकियां कीतियां, तेरे ते एहसान कीते ने, नमाजा पढ़ के जिक्र करके रोजे रख के सदका दे के जकातां दे के वह जे रब ने पैसा दे दिता छट्टा मार दे लोगों के अंदर गरीबां च वंड दे मस्जिदां ते लगा दे मदरसियां ते लगा दे इंशाअल्लाह मेरा अल्लाह उहदे बदले जे तेनू 10 गुना होर अता कर देगा। फिर लोगों दे एहसानमंद बनो भाई, किसी ने नेकी कीती ते उहदे नाल नेकी करो। लोग इत्थे कोई कहिंदे ने जी अजकल तो जुमला चलता जी वह की करिए नेकी का जमाना ही नहीं रहा, वह बदबख्ता नहीं, नेकी का जमाना हर वक्त अंदर नेकी जरूर करो। एक साड़ी वड्डी बीमारी ये भी है असी जिहदे नाल नेकी करने उहदे कोलों नेकी का बदला लैण की कोशिश करने, लेकिन नेकी का बदला किहदे कोल लैणा है? हौली बोलो जरा, नेकी का बदला किहदे कोल लैणा है? अल्लाह पाक ने फरमाया गल जजा उल इहसानी इल्ला इहसान, नेकी दा बदला नेकी नाल अदा करना चाहिदा है। अल्लाह पाक दा कुरान ने फरमाया व आसिनू इन्नल्लाह ला युहिब्बुल मुहसिनीन। फरमाया लोको मेरा अल्लाह नेकी करन वालेनू एहसानमंद लोगों नाल प्यार करदा है। जिहड़ा लोगों की नेकियां दा अदब ते मुल रखदे ने प्यार करदे ने, जिन्हें नेकी कीती है नेकी दा बदला नेकी नाल अदा करदे ने। आओ ना अबू दाऊद शरीफ की 1672 नंबर रवायत है, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया जदों कोई नेकी करे ना मन साना आलई इलैकुम मारू फल फकाफी ऊगो फाइलम ताजिदू गो मा तो काफी ऊ न गो फदू लगो तारो अन्नकुम कद फातमूगो। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया जदों कोई बंदा तुहाडे नाल नेकी करे उहदे नाल नेकी करिया करो, बराबर दी नेकी करो ते ज़्यादा बेहतर है, ज़्यादा नेकी ते ज़्यादा उहदे नाल अच्छाई करो ते ज़्यादा बेहतर है। अगर उहदी नेकी दा बदला नेकी अंदर नहीं दे सकदे, उहने खाना खिलाया तुसीं खाना नहीं खिला सकदे, उन्हे तोहफा दिता है तुसी तोहफा नहीं दे सकदे। फरमाया फादऊ फिर ओहदे वास्ते दुआ करिया करो, फादऊ लागो ज़्यादा तो ज़्यादा ओहदे वास्ते दुआ करो। एवनी दुआ करिया करो ओहदे वास्ते तैनू यकीन हो जाए तू वाकई ओहदी नेकी दा बदला ला दिता है। ओहनू दुआवां च याद रखिया कर, हर वक्त ओहदे वास्ते दुआ करिया कर। हल जज़ा उल इहसानी इल्लल इहसान। ते एक और रवायत तिरमिज़ी पाक अंदर 2035 नंबर रवायत, उसामा बिन ज़ैद नबी पाक दा लाडला सहाबी है, अल्लाह दे नबी फरमांदे ने
ਉਸਾਮਾ ਪਿਆਰਿਆ ਜਦੋਂ ਕੋਈ ਨੇਕੀ ਕਰੇ ਨਾ ਉਹਦੀ ਨੇਕੀ ਦਾ ਬਦਲਾ ਇੰਜ ਅਦਾ ਕਰਿਆ ਕਰ, ਯਾ ਨੇਕੀ ਕਰਿਆ ਕਰ ਤੇ ਯਾ ਫਿਰ ਅੱਗੋਂ ਕਿਹਾ ਕਰ ਜਜ਼ਾਕ ਅੱਲਾਹੁ ਖੈਰਨ, ਅੱਲਾਹ ਤੈਨੂੰ ਜਜ਼ਾਏ ਖੈਰ ਦੇ, ਅੱਲਾਹ ਤੈਨੂੰ ਇਹਦਾ ਬਦਲਾ ਅਦਾ ਕਰੇ, ਅੱਲਾਹ ਇਹਦੇ ਬਦਲੇ ਚ ਤੇਰੇ ਤੇ ਰਾਜ਼ੀ ਹੋ ਜਾਏ, ਅੱਲਾਹ ਇਹਦਾ ਬਦਲਾ ਤੈਨੂੰ ਅਦਾ ਕਰੇਗਾ, ਮੈਂ ਇਹਦਾ ਬਦਲਾ ਅਦਾ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ। ਤੇ ਗਦਰ ਜੀ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਲੋਕਾਂ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਦਾ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਜਿਹੜਾ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇਹਸਾਨ ਮੰਦ ਨਹੀਂ ਬਣਦਾ, ਜਿਹੜਾ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇਹਸਾਨ ਦਾ ਬਦਲਾ ਇਹਸਾਨ ਨਾਲ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ, ਨੇਕੀ ਦਾ ਬਦਲਾ ਨੇਕੀ ਨਾਲ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ। ਇੱਥੇ ਨਾ ਇਮਾਮੇ ਅਹਿਮਦ ਬਿਨ ਹੰਬਲ ਰਹਿਮਤੁੱਲਾ ਅਲੈਹ ਯਾਦ ਆਏ ਨੇ, ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮੈਂ ਜਦੋਂ ਵੀ ਦੁਆ ਕਰਨਾ ਵਾਂ ਆਪਣੀਆਂ ਦੁਆਵਾਂ ਅੰਦਰ ਛੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਯਾਦ ਰੱਖਣਾ ਵਾਂ। ਉਹਨਾਂ ਛੇਆਂ ਲੋਕਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਮੇਰੇ ਅਸਾਤਜ਼ਾ ਨੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਕੋਲੋਂ ਮੈਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਪੜ੍ਹਨਾ ਸਿਖਾਇਆ ਏ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਏਕ ਦੋ ਤੀਨ ਚਾਰ ਪੰਜ ਗਿਣਤੀ ਸਿਖਾਈ ਏ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਅਲਿਫ ਬਾ ਤਾ ਸਾ ਸਿਖਾਇਆ ਏ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਚੱਲਣਾ ਸਿਖਾਇਆ ਏ, ਬੋਲਣਾ ਸਿਖਾਇਆ ਏ, ਪੜ੍ਹਨਾ ਸਿਖਾਇਆ ਏ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਉਸਤਾਦਾਂ ਵਾਸਤੇ ਦੁਆ ਕਰਨਾ। ਤੇ ਲੋਗੋ ਆਪਣੇ ਉਸਤਾਦਾਂ ਦੀ ਕਦਰ ਕਰਿਆ ਕਰੋ, ਜਿਹੜਾ ਉਸਤਾਦਾਂ ਦੀ ਕਦਰ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਬਾ ਅਦਬਾ ਨਸੀਬ ਹੁੰਦਾ ਏ ਤੇ ਬੇਅਦਬੇ ਨਸੀਬ ਹੁੰਦਾ ਏ। ਇੱਕ ਗੱਲ ਯਾਦ ਰੱਖਿਆ ਜੇ, ਉਸਤਾਦਾਂ ਦਾ ਬੇਅਦਬ ਕਦੀ ਵੀ ਕਾਮਯਾਬ ਨਹੀਂ ਜੇ ਹੁੰਦਾ, ਕਿਸੇ ਵੀ ਮੈਦਾਨ ਕਾਮਯਾਬ ਨਹੀਂ ਜੇ ਹੁੰਦਾ, ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਜ਼ਲੀਲੋ ਰਸਵਾ ਹੁੰਦਾ ਏ। ਜਿਤਨਾ ਮਰਜ਼ੀ ਜ਼ਖੀਨ ਹੋਏ, ਜਿਤਨਾ ਮਰਜ਼ੀ ਫਤੀਨ ਹੋਏ, ਜਿਤਨਾ ਮਰਜ਼ੀ ਸਮਝਦਾਰ ਹੋਏ, ਉਸਤਾਦਾਂ ਦਾ ਗੁਸਤਾਖ ਕਦੀ ਵੀ ਕਾਮਯਾਬ ਨਹੀਂ ਜੇ ਹੁੰਦਾ। ਹਾਂ, ਉਸਤਾਦਾਂ ਦੀਆਂ ਜੁੱਤੀਆਂ ਚੁੱਕਣ ਵਾਲਾ ਨਲਾਇਕ ਵੀ ਕਾਮਯਾਬ ਹੋ ਜਾਂਦਾ ਏ, ਉਸਤਾਦਾਂ ਨਾਲ ਪਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਇਹ ਕੰਮ ਜ਼ੇਨ ਵੀ ਅੱਲਾ ਉਹਨੂੰ ਵੀ ਰੰਗ ਲਾ ਦਿੰਦਾ ਏ, ਅੱਲਾ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ ਵੀ ਕੰਮ ਲੈ ਲੈਂਦਾ ਏ। ਹਲ ਜਜ਼ਾ ਉਲ ਇਹਸਾਨੀ ਇਲਲ ਇਹਸਾਨ, ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਮੈਂ ਆਪਣੇ ਅੰਮੀ ਅੱਬੂ ਵਾਸਤੇ ਦੁਆ ਕਰਨਾ ਵਾਂ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਸਨ ਆਪ ਨੇ ਮੇਰੇ ਤੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਪਾਲਿਆ ਪਲੋ ਸਿਆਏ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਕੀਤਾ ਏ, ਉਂਗਲ ਤੋਂ ਪਕੜ ਕੇ ਚੱਲਣਾ ਸਿਖਾਇਆ ਏ। ਓਏ ਵੀਰਾ, ਕਦੀ ਬਾਪ ਦੇ ਅਹਿਸਾਨ ਨਾ ਭੁੱਲਿਆ ਕਰ, ਕਦੀ ਮਾਂ ਦੇ ਅਹਿਸਾਨ ਨਾ ਭੁੱਲਿਆ ਕਰ। ਜਿਹੜੀ ਮਾਂ ਸਾਰੀ ਸਾਰੀ ਰਾਤ, ਤੂੰ ਰਾਤ ਨੂੰ 10 ਮਰਤਬਾ ਵੀ ਉੱਠ ਕੇ ਰੋਣਾ ਏ, 10 ਮਰਤਬਾ ਤੈਨੂੰ ਮਾਂ ਆਪਣੇ ਸੀਨੇ ਲਗਾ ਕੇ ਵੇ ਪੁੱਤ ਕਹਿ ਕੇ ਮੱਥਾ ਚੁੰਮ ਕੇ ਸੀਨੇ ਲਗਾ ਲੈਂਦੀ ਏ। ਕਦੀ ਮਾਂ ਨੇ ਆਪਣੇ ਮਾਥੇ ਤੇ ਬਲ ਨਹੀਂ ਪਾਇਆ, ਏ ਤੇਰਾ ਬਾਪ ਥੱਕਿਆ ਟੁੱਟਿਆ ਵੀ ਆਏ ਤੇ ਤੈਨੂੰ ਗੱਲ ਨਾ ਲਾਉਂਦਾ ਏ, ਬਲਕਿ ਮੈਂ ਤੇਨਾ ਅਕਸਰ ਵੇਖਿਆ ਏ। ਲੋਕ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਤੇ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਦੀ ਵੀ ਬਾਤ ਕਰ ਰਿਹਾ, ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਆਪਣੀ ਔਲਾਦ ਨੂੰ ਸੀਨੇ ਲਾਉਂਦਾ ਏ, ਸਾਰੀਆਂ ਥਕਾਵਟਾਂ ਲੱਥ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ, ਸਾਰੀਆਂ ਥਕਾਵਟਾਂ ਦੂਰ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਅੱਜ ਤੇਰਾ ਬਾਪ ਤੇਰੇ ਨਾਲ ਪਿਆਰ ਕਰਦਾ ਏ, ਕੱਲ ਜਦੋਂ ਤੇਰਾ ਬਾਪ ਬੁਢਾਪੇ ਅੰਦਰ ਚਲਾ ਜਾਏਗਾ, ਤੇਰੇ ਬਾਪ ਤੇ ਕਮਜ਼ੋਰੀ ਆ ਜਾਏਗੀ, ਤੇਰੇ ਬਾਪ ਦਾ ਜ਼ੇਹਨ ਇਤਨਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ, ਤੇਰੇ ਬਾਪ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਲੜਕੜਾਉਣ ਲੱਗ ਜਾਏਗੀ, ਤੇਰੇ ਬਾਪ ਨੂੰ ਤਰ੍ਹਾਂ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਬਿਮਾਰੀਆਂ ਘੇਰ ਲੈਣਗੀਆਂ। ਫਿਰ ਆਪਣੇ ਬਾਪ ਨਾਲ ਨਫ਼ਰਤ ਨਹੀਂ ਕਰਨੀ, ਕਦੀ ਬਾਪ ਦੀ ਖਾਂਸੀ ਤੋਂ ਨਫ਼ਰਤ ਨਹੀਂ ਕਰਨੀ, ਕਦੀ ਬਾਪ ਦੀ ਬਿਮਾਰੀ ਤੋਂ ਨਫ਼ਰਤ ਨਹੀਂ ਕਰਨੀ। ਇਹ ਉਹੀ ਬਾਪ ਏ ਜਿਹੜਾ ਬਚਪਨ 'ਚ, ਉਹੀ ਮਾਂ ਏ ਜਿਹੜੀ ਬਚਪਨ 'ਚ ਤੇਰੇ ਪਖਾਨੇ ਤੋਂ ਵੀ ਨਫ਼ਰਤ ਨਹੀਂ ਸੀ ਕਰਿਆ ਕਰਦੇ, ਤੇਰੇ ਪਿਸ਼ਾਬ ਤੋਂ ਵੀ ਨਫ਼ਰਤ ਨਹੀਂ ਸੀ ਕਰਿਆ ਕਰਦੇ। ਆਪਣੇ ਮਾਂ ਬਾਪ ਦੇ ਅਹਿਸਾਨ ਦਾ ਬਦਲਾ ਚੁਕਾਉਣਾ ਏ। ਜੇ ਮਾਪੇ ਵੀ ਦੁਨੀਆਂ ਤੋਂ ਚਲੇ ਗਏ ਨੇ ਤੇ ਮਾਪਿਆਂ ਵਾਸਤੇ ਹੱਥ ਚੁੱਕ ਚੁੱਕ ਕੇ ਦੁਆ ਕਰਿਆ ਕਰ, ਅੱਲਾ ਜੀ ਮੈਨੂੰ ਖਿਦਮਤ ਨਸੀਬ ਨਹੀਂ ਹੋਈ, ਅੱਲਾ ਜੀ ਅੰਮੀ ਅੱਬੂ ਨਾਲ ਪਿਆਰ ਕਰਨ ਦਾ ਮੌਕਾ ਹੀ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ, ਅੱਲਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਕੋਲ ਬੁਲਾ ਲਿਆ ਏ। ਰੱਬ ਪੀਰ ਗਮ ਘੁਮਾ ਕਮਾ ਰੱਬਾ ਯਾਨੀ ਸਗੀਰਾ, ਵੀ ਪਾਕ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਹਰ ਪਹਿਲੂ ਤੇਰੇ ਤੇ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਉਸ ਵੇ ਖਾਸਾ ਨਾ। ਲਕਬ ਕਾ ਨਾ ਲਕੁਮ ਫੀ ਰਸੂਲ ਲਾਈ ਉਸ ਵਕਤ ਨ ਖਾਸਾ ਨਾ। ਆਓ, ਨਬੀ ਪਾਕ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਇੱਕ ਪਹਿਲੂ ਇਹ ਵੀ ਏ,
आपने अपने एहसान मंद नूं कदी वी बुरा नहीं किया। आपण जिन्ने एहसान कीता है मुस्तफा अली सलाम ने ओहदा मुल पाया है, आपने ओहदी कदर कीती है, आपने ओहदा कदर पाया है। हजरत नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबी है मुतम बिन अदी एहदा नाम है, ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमांदे ने इन करके ना मेरे आका पाक जदों बदर दी बदर दा मारका होया है, बदर दे मारके दे अंदर जिहड़े कैदी आए मुस्तफा अली सलाम नूं अल्लाह ने जित दे दित्ती, आप नूं फतह अता कीती। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने 70 काफर वासले जहन्नम कीते ने, ते 17 नू कैदी बना के ले आए ने, ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमांदे ने सहाबियो लऊका न मुतईम बनो अदीन हैया सुम्मा कल्लिमनी फी खाउलाई। फरमाया सहाबियो अगर मुतम बिन अदी जिंदा गुंदा, अगर आज मुतम बिन अदी जिंदा गुंदा ते मैनू कहिंदा ना इना ना पाक लोगां नू छड़ दियो, इना मुर्तार लोगां नू छड़ दियो, ते मैं अल्लाह दा नबी मुतम बिन अदी दे कैम ते 70 ते 70 कैदियां नू रिहा कर देंदा। अल्लाह दे नबी जी ऐसी की वजह है, ऐसा की मामला है? सहाबियो मुतम बिन अदी ने मेरे ते बड़ा वड्डा एहसान कीता सी, मुतम बिन अदी ने मेरे नाल जदों मैं ताइफ दे मैदान अंदर अपना पैगामे इलाही सुना के जा रहा वा, पैगामे तो गीत दे के वापस गया ना, मेरा जिस्म जख्मी है, जख्मां दे नाल चखन चूर है, ते मैं बड़ा परेशान हाँ। जदों मैं वापस आया ते काफर मुशरिकी ने मक्का मक्के दे बाहर ही खड़े ने, ते मैनू आंदे ने तेरा मक्के अंदर भी दाखला बंद है। सहाबियो मैं पहले ही बड़ा परेशान आया सा, इन्होंने मेरा मक्के दे अंदर भी दाखला बंद कर दिता है। जो मक्के दे अंदर भी दाखला बंद किया ना, इधरों मुतम बिन अदी आया है, ते मुतम बिन अदी ने मेरे बाजू तो पकड़े आए, बाजू तो पकड़ के ते मक्के दी हदूद अंदर दाखल होया, ते नाले ऐलान कर दिता ओए मक्के वालियो आज नबी पाक मेरी अमान अंदर ने, खबरदार किसे ने मैली अख नाल वेखिया। सहाबियो मुतम बिन अदी ने ओ तो मेरे नाल प्यार कीता है, ओ तो मेरे नाल नेकी कीती है, ओ नेकी अज भी मैनू याद है, ओ नेकी अज भी मैं भुलिया नहीं। लोगो आप जिन्ने एहसान कीता है, जिन्ने नेकी कीती गए, ओदी नेकी नू भुली दा नहीं, याद रखी दा है, सदा याद रखी दा, ते दुआवां च याद रखी दा है। ओ नेकी दा बदला नेकी नाल लौटाई दा है, नेकी दा बदला ज़्यादा नेकी नाल लौटाई दा है, लेकिन नेकी अगो नेकी लैण दी नीयत नाल करनी। किसे को बंदा किसे ते एहसान इस नीयत नाल नहीं करना कि मेरे ते भी कल नू करेगा। साढ़े रिवाज है ना, दावत देंदे ने एक दूसरे नू, चल तू मेरे को दावत खा, कल मैं तेरे को खावांगा, ये वारी वट्टा जायज। हाँ, नीयत वारी वट्टे दी नहीं रखनी कि अज मैं दावत कीती कल इहदे को खावांगा, अज 1000 दी खाना कल नू 1500 दा रगड़ा लावांगा, नहीं। अज आ जिहड़ा शादियां दे वलीमे दे मौके ते की उहनू कहिंदे ने जिहड़ा उह लैंदे ने पैसे, की न्योंदरा, यह जिहड़ा न्योंदरा है ना, यह भी बिल्कुल जायज नहीं भाई जान, यह बिल्कुल नजायज है। साडे मुसलमान इस मामले च पै चुके ने, फस चुके ने। वेखो ना न्योंदरा जिहड़ी चीज लिखी जाए वह नेकी नहीं हुंदी, वह कर्ज हुंदा है। की हुंदा है? हर व्याह ते कापियां खोल दियां ने कि नहीं खोल दियां? अगले सा वेखी जाएगी, जदों हुण अगली वारी ना इन्हें किन्ना पाया सी, ब्याह ते जान लग्या ना पहल कापी खोल के वेखदे ने, साडे मुंडे वारी किन्ना पाया सी, 1000 पाया, चलो 1200 पा दियो, 1500 पा दियो, यानी कि कर्ज है ना, तू उन्हें दिता है फिर तुसी देना है। मुसलमान जे एक दूसरे ते कर्ज चाढ़ी आउंदा है, जे तो मर गया ते जिहड़ा कर्ज देने वाला मर जे ते उहदी उन्नी देर तक बख्शिश नहीं हुंदी जिन्नी देर तक उहदा कर्ज अदा ना कर दिता जाए। न्योंदरा जायज? आंदा आफ जी हुण तुसी नजायज करता, जिहड़ा असीं पहले 5 लाख दिता ओह छड़ छड़ 5 लाख अल्लाह कई 5 देगा। न्योंदरा जायज? अज तो बाद न्योंदरे वालियां कापियां रखनियां, इंशाला भी पढ़ो।
हजरत जी बात बड़ी तवज्जो तलब गल जजा उल एहसानी इल्लल एहसान व आसिनु इन अल्लाह ला इन अल्लाह युहिब्बुल मोहसिनीन। अल्लाह नेकी करन वाले नु पसंद करदा ते किथे ना मां जी आयशा सिद्दीका तय्यबा तागिरा आलिमा फादिला जाकिया मजकिया तेरी ते मेरी अम्मी आयशा रजी अल्लाह तआला नखा। ओ लोगो एहसान दा बदला एवें नेकी नाल दईदा ए, जदों कोई नेकी करदे ना कईयां दे जुमले भी हजारां करोड़ां तो ज्यादा हुंदे ने, कईयां दा मुस्कुराना भी कईयां जगह ते करोड़ां तो ज्यादा महंगा हुंदा ए, कईयां दा मिलना भी कईयां जगह ते करोड़ां तो ज्यादा महंगा हुंदा। 2200 दिरहम वापस कर दिता। गिनन वाले ने गिनिया एक वरी दो वरी तीन वरी चार वरी गिनिया। उन्हें क्या शायद अब्दुल्ला मैनू अजमा रहे ने, शायद अब्दुल्ला ने दी अल्लाह तआला ने मैनू चेक कर रहे ने। ते वापस के आंदे ने जी तुसी 200 दिना दिरहम वध दे के आ गए हो। हज़रत अब्दुल्ला मुस्कुराए ने, कहिंदे ने यार मैं ज्यादा नहीं दिता है ते मैं नेकी दा बदला नेकी नाल दिता है, तू मेरे ते एहसान कीता है नेकी कीती है। ते मैं क्या चल 200 ज्यादा दे देना है, मेरी तरफों तोहफा रख लै हिबा मैं तेनों कर दिता है, ऐ मेरी तरफों तेरा इनाम है, ऐ मेरी तरफों तेरे नाल नेकी है। ओ लोगों आज ते अगर कोई उधार पैसे किसी को ले लवो, सियाने कहिंदे ने तल्लक खराब करना होए उधार पैसे दे दियो, हालांकि उधार देना भी बहुत बड़ी नेकी है, लेकिन जे देखो उधार ले लईए उनू जलील और सवा नहीं करीदा, अगो अल्लाह मुआफ करे गल्लां करदा है यार मैं तेरे पैसे लै के भला मर चलना, ओ कमलिया जिंदगी दा की पताई कदों मौत आ जाए, ओ मैं तेरे पैसे लै के भला भज चला वा, जो वादा कीता जाए ना उस वादे ते रकम लौटाया कर, वादा खिलाफी करने वाला उम्मत मुहम्मदिया चो खारज है, वादा खिलाफी कबीरा गुनाह है, इहदे तो बचिया कर, इहदे नेकी दा बदला नेकी नाल दिया कर। अगर किसी को उधार ले लवे उहनू वापस करिया कर, ते शुक्र भी अदा करिया कर, उदा शुक्र गुजार हो जाया कर, एहसानमंद बनिया कर। क्या कर जी ठीक है बहुत मेहरबानी, अल्लाह तुहानू जजाए खैर दे, जज़ाकल्लाहु खैरा, अल्लाह तुहानू ज्यादा नवा दे, मैं तुहाडे वास्ते दुआ को रवांगा, मैं तुहाडा शुक्र गुजार रवांगा। इस तरीके नाल प्यार वधाया कर। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे सहाबी ने दसिया है, जिहनू कदे कोलों करदा लईए उहनू तंग भी नहीं करीदा, उहदे नाल प्यार भी करीदा है। ते आओ ना नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दा इक सहाबी मुफस्सरे कुरान हज़रत अब्दुल्ला इब्ने अब्बास आखो रज़ी अल्लाह ताला, तुहानू पता है सब तो छोटी उम्र दा मुफस्सरे कुरान है ते सब तो वड्डा मुफस्सरे कुरान है। कहो सुभान अल्लाह, छोटी जी उम्र है प्यार बड़ा है साढ़े ते, साड़ी तरबीयत असल च इस तरह की है ना, साडे बच्चियां नू इस उम्र च पता भी नहीं कि हुण, हालांकि कहिंदे ने जी हुण अगों बड़ा फास्ट दौर आ रहा है, फास्ट बच्चे आ रहे ने, कादे फास्ट ने जिन्हां नू 5 साल की उम्र च नमाज ही नहीं आउंदी, कादे फास्ट ने जिन्हां नू कलमा ही नहीं आउंदा, कादे फास्ट ने तेरे बच्चे भाई जिन्हां नू कुरान पढ़ना नहीं आउंदा, जिन्हां नू सहाबियां दे नाम नहीं आउंदे, जिन्हां नू इस्लामिक इनफॉर्मेशन नहीं। मैं कहना वो बच्चा तेरा जवान हो के भी बच्चे तो बच्चा ही है जिन्हों तेरे इस्लामिक इनफॉर्मेशन नहीं, तो जिन्हों कुरान तर्जमे नाल नहीं आउंदा। एक आदे फास्ट दौर है, कोई फास्ट दौर नहीं, एज ए फास्ट दौर। नबी दा सहाबी है छोटी जी उम्र है 10-11 साल दी, ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दा सहाबी अपनी खाला मैमूना रज़ी अल्लाहु तआला अन्हा दे कोल आए, आके कहिंदे ने अल्लाह दे नबी आके कहिंदे ने मां जी अज ना तुहाडे घर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ठहरना। वेखो ना पहले टोल आई, पहले पुछिया होएगा या किस तरीके पता करवाया होएगा, अज अल्लाह दे नबी ने रात केड़ी बीवी दे कोल ठहरना है,
पता करवा के ना फिर उस बीवी को गए जाके खाला लग दी मैमूना रदी लाओ ताला ना खाला जी आज मैं तो आड़ा मेहमान बनना जाना जी बेटा वेलकम जी आया नू आ जाओ रात ना जदों आके आ मां खाला जी ए दसो ना जेड़ा लोटा पे किस वास्ते पे आए फरमाए दे अंदर नबी पाक वजू कर देने मां जी दसो ना कितने बजे नबी पाक उठते ते वजू कर देने की तखज्जो दा टाइम है किड़ी जगह ते वजू कितने तखज्जद सारा कुछ पुछ लिया है ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे उठण तो पहले ही लोटा पानी दा भर के रख दिता है आप नु वजू करवाया है आप भी वजू कीते ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे नाल आके खड़े हो गए ने ते नबी वैसे ते इमाम दी सज्जी सैड ते खड़ा होना चाहिदा है लेकिन नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दा सहाबी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दी खब्बी सैड ते खड़ा हो गया केड़ी सैड ते खब्बी सैड ते खड़ा हो गया ते खब्बी सैड ते खड़ा होया ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ना कन्न तो फड़ के ते सज्जी सैड ते कर दिता नबी पाक दा सहाबी खब्बी सैड ते खड़ा है आपने कन्न तो फड़ के ते जदों नमाज पढ़ीए दो बंदे होण दो बंदियां दी भी जमात दो बंदियां दी जमात ते कदी दो बंदे होवे ते अपनी अपनी ना नीत के खड़े हो जाया करो सताई नमाजां दा सवाब जाया कर लैंदे हो अल्लाह दे बंदो दो बंदे होवे ते जमात करवाया करो ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते जदों ई दो बंदे आपस नमाज पढ़नगे बराबर ते खड़े होणगे सज्जी सैड ते मुक्तदी होएगा ते खब्बी सैड ते दोबारा फिर बोलो सज्जी सैड ते सज्जी सैड ते ते खब्बी सैड ते इमाम खब्बी सैड ते सज्जी सैड ते सजी सैड ते मुक्तदी होएगा ए तरतीब याद रखे आजे ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पढ़ के ना सजी सैड ते कर लिया आपने जो खड़ा कीता ना ये थोड़ा जिहा नबी पाक दे पैरां तो पिछे पैर रखे ने ते आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सलाम फेरिया फरमाया अब्दुल्ला मैं तेनू अपने नाल खड़ा कीता है तू पिछे खड़ा हो क्यों थोड़ा जिहा पिछे हो के क्यों खड़ा होया है अल्लाह दे नबी जी भला मैं तुहाडे बराबर किवें खड़ा हो अदब दा आलम एवे प्यार दा आलिम एवे इन्हें नबी पाक नाल नेकी कीती है लोटा पानी दा भर के रखिया है ते आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुआ कर दीती अल्लाहुम्मा अल्लिम गुताविल व फकीह फिद्दीन अल्लाह तेनू इलम अंदर जड़ा वसी कर दे अल्लाह तेनू खुला इलम अता कर दे अल्लाह तेनू फकाहत अता कर दे अल्लाह तेनू गुल उम्मा बना दे लोगो दुनिया ने वक्त वेखिया जो किसे आयत दी तफसीर पास जांदी सी ना जो किसे आयत दी तफसीर किसे सहाबी नू समझ नहीं सी आंदी लोग अब्दुल्ला को चल के आंदे सन जो किसे हदीस दी समझ नहीं सी आंदी जो कोई फतवा लेना हुंदा सी उदो भी लोग अब्दुल्ला को चल के आंदे सन नबी पाक ने ना कदी अपने यारां मुक्तदियां उन्हां दियां वी नेकियां नूं नहीं भुलाया दुआ कीती है आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बीमार हो गए ते आप बीमार हो गए आपने जी कर के मिंबर मंगवाया मिंबर ते आप बैठे ने ते आप पता की कह रहे ने लोगो मेरे सिद्दीक नाल प्यार करे आजे लोगो मैं सारिया दे एहसानां दे बदले झुका दीते ने सिद्दीक दे एहसान अज भी मेरे ते बाकी ने लोगो सिद्दीक नू तंग ना करे आजे ते कदी अल्लाह नाल गल्लां करदे ने मालिका सिद्दीक दे एहसान दे बदले तू आप ही अदा करने ने अल्लाह सिद्दीक दे बड़े एहसान ने अल्लाह सिद्दीक ने मैनू कदी तनखा नहीं छोड़िया वल्लदीना माहो ओ लोगो मेरे आका पाक जड़ा मक्के अंदर सिद्दीक मेरे आका दे नाल मेरे आका मदीने अंदर सिद्दीक मेरे आका दे नाल मेरे आका बदर अंदर सिद्दीक बदर अंदर मेरे आका ओग
ਉਹਦੇ ਅੰਦਰ ਸਦੀਕ ਉਹਦੇ ਅੰਦਰ ਮੇਰੇ ਆਕਾ ਤਬੂਕ ਅੰਦਰ ਸਦੀਕ ਤਬੂਕ ਅੰਦਰ ਮੇਰੇ ਆਕਾ ਯਰਮੂਕ ਅੰਦਰ ਸਦੀਕ ਯਰਮੂਕ ਅੰਦਰ ਮੇਰੇ ਆਕਾ ਗਜ਼ਵਾ ਅਜ਼ਾਬ ਅੰਦਰ ਸਦੀਕ ਗਜ਼ਵਾ ਅਜ਼ਾਬ ਅੰਦਰ ਮੇਰੇ ਆਕਾ ਗਜ਼ਵਾ ਖੁਨੈਨ ਅੰਦਰ ਸਦੀਕ ਗਜ਼ਵਾ ਖੁਨੈਨ ਅੰਦਰ ਮੇਰੇ ਆਕਾ ਖਾਰ ਅੰਦਰ ਸਦੀਕ ਵੀ ਮੇਰੇ ਆਕਾ ਦੇ ਨਾਲ ਖਾਰ ਅੰਦਰ ਆਜ ਮੇਰੇ ਆਕਾ ਮਜ਼ਾਰ ਅੰਦਰ ਨੇ ਸਦੀਕ ਵੀ ਮੇਰੇ ਆਕਾ ਦੇ ਨਾਲ ਮਜ਼ਾਰ ਅੰਦਰ ਲੇਟੇ ਆਏ ਓਏ ਕੱਲ ਕਿਆਮਤ ਦਾ ਦਿਨ ਹੋਏਗਾ ਜਦੋਂ ਯਾਰ ਯਾਰ ਤੋਂ ਦੂਰ ਹੋਏਗਾ ਉਦੋਂ ਵੀ ਮੇਰੇ ਆਕਾ ਦਾ ਖੋਦ ਲੱਗਾ ਹੋਏਗਾ ਤੇ ਮੇਰੇ ਆਕਾ ਦੇ ਸੱਜੇ ਸਦੀਕ ਹੋਏਗਾ ਇੰਨਾ ਪਿਆਰ ਅੱਲਾ ਮੇਰੇ ਸਦੀਕ ਦੇ ਅਹਿਸਾਨਾਂ ਦੇ ਬਦਲੇ ਤੂੰ ਆਪ ਅਦਾ ਕਰ ਦੇਈਂ एहसान नो भुलिया नहीं हल जजा उल एहसानी इल्लल एहसान एहसान दा बदला एहसान नाल अदा करना है नबी पाक सते सब तो ज्यादा साडे ते एहसान किहदे ने किहदे ने साडे ते सब तो बहुत एहसान किहदे ने यार ईमानदारी ना दसो बंदा पांच नमाज़ा पढ़ के रब दे एहसाना दे बदले ला सकदा है कोई तो कुछ भी नहीं मैं ते ना वैसे मेरे इलम दे मुताबक बंदे को लो सारी कायनात दी दौलत आ जाए ना सारी कायनात दा खजाना आ जाए बंदा वो सारी दौलत अल्लाह दी राज दे दे फिर भी ਅੱਖ ਕੰਨ ਤੇ ਵੱਡੀਆਂ ਨੇਮਤਾਂ ਤੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਇਹ ਜਿਹੜੇ 206 ਜੋੜ ਨੇ ਨਾ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਇਹਨਾਂ ਤੇ ਇੱਕ ਜੋੜ ਦਾ ਵੀ ਸਦਕਾ ਅਦਾ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਲੇਕਿਨ ਮੁਸਤਫਾ ਅਲੀ ਸਲਾਮ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਜੇ ਬੰਦਾ ਕਦੀ ਰੱਬ ਸਾਹਮਣੇ ਇਸ਼ਰਾਕ ਦੇ ਦੋ ਨਫਲ ਪੜ ਲੈ ਨਾ ਅੱਲਾ ਇਹਦੇ ਦੋ ਨਫਲਾਂ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਪੂਰੇ ਜਿਸਮ ਦਾ ਹੀ ਸਦਕਾ ਇਹਦੀ ਤਰਫੋਂ ਕਬੂਲ ਕਰ ਲੈਂਦਾ ਏ ते फिर मैं प्यार नाल क्यों ना कवा कि वे मैं बोलावा एहसान मालिका मैनू तू बनाया इंसान मालिका कि वे मैं बोलावा एहसान मालिका मैनू तू बनाया इंसान मालिका नेमता गदारा बेशु ਮਾਰ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇਮਤਾਂ ਗਦਾਰਾਂ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਦਿੱਤੀਆਂ ਗਿਨੀਆਂ ਨਾ ਜਾਣ ਲਾਤਾਂ ਦਾਤ ਦਿੱਤੀਆਂ ਦਿੱਤਾ ਰਹਿਣ ਸਹਿਣ ਲਈ ਮਕਾਨ ਮਾਲਿਕਾ ਕਿਵੇਂ ਮੈਂ ਬੋਲਾਵਾਂ ਇਹਸਾਨ ਮਾਲਿਕਾ ਅੱਖ ਕੰਨ ਤੰਦ ਮੋਤੀ ਅਨਮੋਲ ਨੇ ਅੱਖ ਕੰਨ ਨੱਕ ਦੰਦ ਮੋਤੀ ਅਨਮੋਲ ਨੇ ਦਿਲ ਤੇ ਦਿਮਾਗ ਜੇ ਖਜ਼ਾਨੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਨੇ ਬੋਲਣ ਨੂੰ ਦਿੱਤੀਏ ਬੋਲਣ ਨੂੰ ਦਿੱਤੀਏ ਜ਼ੁਬਾਨ ਮਾਲਿਕਾ ਕਿਵੇਂ ਮੈਂ ਬੋਲਾਵਾਂ ਇਹਸਾਨ ਮਾਲਿਕਾ ਇਹ ਜੁਮਲਾ ਬੜਾ ਪਿਆਰਾ ਸੋਚ ਦਿੱਤੀ ਗਮ ਦਾ ਸੁਨਾਨ ਵਾਸਤੇ ਹੱਥ ਤੇ ਲਿਖਣ ਤੇ ਲਿਖਾਨ ਵਾਸਤੇ ਜ਼ੁਬਾਨ ਤੇਰਾ ਕਰ ਦੀ ਬਿਆਨ ਮਾਲਿਕਾ ਕਿਵੇਂ ਮੈਂ ਬੋਲਾਵਾ ਇਹਸਾਨ ਮਾਲਿਕਾ ਤੇ ਜੁਮਲਾ ਬੜਾ ਪਿਆਰਾ ਤੇਰੇ ਇਹਸਾਨ ਮਾਲਿਕਾ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਤੋਂ ਵੱਧ ਨੇ ਤੇਰੇ ਇਹਸਾਨ ਮਾਲਿਕਾ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਤੋਂ ਵੱਧ ਨੇ ਇੱਕ ਇਹਸਾਨ ਜਿਹੜਾ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਵੱਧ ਦਿੱਤੇ ਸਾਨੂੰ ਨਬੀ ਸੁਲਤਾਨ ਮਾਲਿਕਾ ਕਿਵੇਂ ਮੈਂ ਬੋਲਾਵਾਂ ਇਹਸਾਨ ਮਾਲਿਕਾ ਕਿਵੇਂ ਮੈਂ ਬੋਲਾਵਾਂ ਇਹਸਾਨ ਮਾਲਿਕਾ ਮੈਨੂੰ ਤੂੰ ਬਣਾਇਆ ਇਨਸਾਨ ਮਾਲਿਕਾ ਹਲ ਜਜ਼ਾ ਉਲ ਇਹਸਾਨੀ ਇਲਾ ਲਿਹਸਾਨ ਵਾਸੀਨੂ إن الله يحب المحسنين
جبرائیل آؤ میں آخری واقعہ بخاری پاک چوں عرض کرام تے گل مکاواں نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نا ان سفر تے جا رہے نے رات دا کوئی پچھلا پیر آ گیا ہے تے آقا پاک نے رات کافی گزر گئی ہے آقا فرماندے نے صحابیوں اسی جگہ تے پڑاؤ کرو تے رک جاؤ اسی رک جانے ہاں تے صبح سفر دا آغاز کران گے آپ بھی سو گئے نے آپ دے یار بھی سو گئے نے اتنی تھکاوٹ تھی اتنا لمبا سفر ہے گہریاں نیندیں آ گئیاں نے آقا تے یار سو گئے انج سورج نکل آیا ہے فجر دی نماز وقت جاگ ہی نہیں آئی نہ نبی پاک اٹھے نے تے نہ نبی دے یار اٹھے نے انج سورج نکل آیا ہے حضرت صاحب تو پہلے اٹھے نے آقا دے یار ابو بکر صدیق اٹھے آئے تے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم دا یار صدیق اٹھیا اٹھ کے کہندا اللہ اکبر بڑے افسوس نال اے اللہ جی نماز فجر رہ گئی ہے اللہ جی نماز فجر رہ گئی ہے نال عمر بھی اٹھ پے تے نال نبی پاک دی اکھ بھی کھلی ہے آپ نے ویکھیا کہ سورج نکل آیا ہے آپ نے فرمایا اے جگہ ہی خبیث ہے نکلو اس جگہ نو چھوڑ دیو لوگوں مکان چنگا نہیں جے جڑے مکان چ تیری فجر دی نماز رہ جائے وہ سہولت اچھی نہیں جے جڑی سہولت چ تیری نماز رہ جائے ایتھے ایک واقعہ عرض کراں گا ابو طلحہ انصاری آقا بیار اثر دی نماز دا وقت ہویا اپنے باغ چ کم لگے نے کم کردیاں کردیاں نماز گزر گئی پتہ ہی نہ چلیا نماز چلی گئی جدوں پتہ چلیا احساس ہویا نماز رہ گئی ہے نبی پاک دی بارگاہ چ گئے نے تے جا کے عرض کردے نے سونیا او میرا باغ مینوں نہیں چاہیدا غریباں چ تقسیم کر دیو یا مال غنیمت چ شامل کر لو میری طرفوں باغ فارغ ہے جڑے باغ دی وجہ تو میری نماز رہ جائے مینوں او باغ نہیں چاہیدا میں اگ لونی ایسے کاروبار نو میں اگ لونی ایسی یاریاں تے رشتہ داریاں نو دی وجہ تو میری نماز رہ جائے جدی وجہ تو اللہ دی ملاقات رہ جائے تے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے او تو تھوڑا جے اگے جا کے پڑاؤں کیتا ہے آقا فرماندے صحابیوں وضو کرو صحابہ نے وضو بنایا تے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے نماز جڑائے جماعت کروائی ہے تے نماز پڑھی ہے نالے دسیا ہے امت نو سبق دے دیتا ہے کوئی گل نہیں کدی کدی نیند دا غلبہ آئی جاندا کدی زندگی چ ایک وری دو وری تین وری کدی نیند دا غلبہ آئی جاندا ہے جاگ نہ آئے جدوں بھی جاگ آ جائے ادوں ہی اٹھ کے نماز پڑھ جدوں نیند تو اکھ کھل جائے اسی وقت نماز پڑھیا کر اینو روٹین نہیں بنانا جان بوجھ کے ج نہیں کرنا کئی نہ سوال کر دے حافظ جی میں جاب کرنا وا تے میری جاب دا ٹائم ہی ایسا ہے کہ میری نماز رہ جاندی بھائی جاب چھڑ دے نماز چھڈی جا سکتی روٹین نال نماز نو لیٹ کیتا جا سکتا جاب چھڈ دے نماز نہیں چھڈی جا سکتی جاب چھڈ دے نوکری چھڈ دے تو نوکری چھڈے گا میرا اللہ تینوں نماز دی برکت نال مالک بنا دے گا اللہ تے توکل تے کرنا تے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے نماز کروائی صحابہ نے نماز پڑھی ہے آقا دے کہ یار نا سیڈ تے بیٹھا نے نماز ہی نہیں پڑھی اللہ دے نبی پوچھتے نے تو نماز نہیں پڑھی اللہ دے نبی جی میں جنبیاں میں پاک نہیں فرمایا صحابیو پانی نکالو صحابی کہندے اللہ دے نبی جی جڑا پانی سی او دا وضو کر لیا ہے پیاس تے سانو بھی بڑی لگی ہے فرمایا اند جے سواریاں بھی بھوک پیاسیاں نے فرمایا جاؤ صحابیو پانی ڈھونڈو نا علی پاک نو بھیجی آئے علی پاک رضی اللہ تعالی عنہ پانی لین گئے نے نال اک نبی دا اور بھی یار ہے اک عورت نظر آئی ہے اینے اونٹنی تے دو مشکیتے لدے ہوئے نے اینوں عورت نو روکیا
आख्या पानी कितों लैके आईए, कह लगी 24 घंटे की मुसाफत पानी है दूर उतों पानी लैके आ रही हूं। एक दिन ते करार पूरा लगता है उतों पानी लैके आने, इन्होंने कहा चल बीबी फिर नबी पाक कोलो। औरत ने इधर उधर दे लफाज बोले ने, लेकिन खदरे अपने अली पाक खामोश ने। चल औरत नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे कोल, इस बीबी नू लैके नबी पाक दे कोल आए ने। आपने क्या सिखाबियों आ जाओ, पानी पी भी लवो, अपनिया मशकां भर भी लवो, अपनिया सवारियां नू पिला भी लवो, जिन्हें नखाना गुसल करना गुसल भी कर लो। सारे सिखाबियां ने पानी भर भी लिया है, रज के पी भी लिया है, सवारियां नू पिला भी लिया है, ते बीबी दे बर्तन वेखे ने ते पानी अगे नालों भी ज्यादा हो गया है। ए मेरे आका पाक दा मौजज़ा है। फरमाया बीबी, बीबी परेशान हो के कहती है अल्लाह दे नबी जी इनू पता तो नहीं कि अल्लाह दे नबी ने, लेकिन जो भी सुनिया अल्लाह दे नबी जी मैं जेड़ा बेवा औरत हाँ, मेरे छोटे छोटे बच्चे ने, मैं बड़ी मुश्किल पानी लैके आई हाँ, पानी जाया ना करी। इस बीबी नू कौन दसे ये खत ऐसे बरकत वाले ने, अल्लाह इन्हां खतां चू पानी दे चश्मे चला दे ऐसे बरकत वाले ने, उठ जान तरब चन टोट करके दिखा देंदाए। ऐसे बरकत वाले ने, किसे दी लत ते लग जाना अल्लाह दी लत नू ठीक कर देंदाए। इहदे लुआब ने बरकत वाले ने, हांडी च पै जान पंजा बंदियां दी गांडी 600 ते 1200 लोग खा जांदे ने, इहनू औरत नू कौन समझाए। अली दियां अक्खां च पै जान ते अल्लाह शिफावां दे दे दाए। हजरत सिद्दीक दी एडी ते लग जाए ना, अल्लाह एडी नू जहर नू खत्म ते जायल कर देंदा है। बीबी तेनू नहीं पता ए कौन है, रहमतुल लिल आलमीन है। बीबी तेनू नहीं पता ए कौन है, ए इमामुल अंबिया है। बीबी तेनू नहीं पता ए कौन है, ए इमामुल अतकिया है। तेनू नहीं पता बीबी ए कौन है, ए सिराज मुनीरा है, ए शाहिद व मुबशिरा है। ते बीबी ने जो वेखे पानी कम नहीं होया, इन नबी पाक ने फरमाया सिखा भी हो, इस बीबी ने साडे नाल नेकी कीती है, जे तुहाडे कोलों कुछ खाण पीण नूं खैब दे ले आओ। खैर जो निकले कुछ जड़ा खजूरां निकलिया, नबी पाक ने एक गुतली बनी है, इहदी जड़ा है ऊंटनी ते रख दित्ती है। फरमाया जा बीबी चली जाओ, ये बीबी चली गई है ते जाके कबीले वाले पुछिया ना लेट क्यों आई है। बीबी लेट लेट क्यों आई है, असी तो अज पुछते नहीं ना बेटियां नू बहनां नू बेटा कॉलेज तो लेट क्यों आई है, जल्दी क्यों आई है, ऐ सवाल करने बनते ने। काफले वाले पूछा लेट क्यों आई है, आख्या मैनू इंज इंज करके एक बंदे लै गए सन, मैं वह बंदे को आई हाँ, या तो वह जादूगर सी, अगर वह जादूगर नहीं तो फिर सच्चा नबी सी। मुस्तफा दे यार निकले जिहाद करन, उन्होंने ना बस्ती की चारों तरफ दियां बस्तियां ते जिहाद कीता, हमला कीता, कुफार नू कतल कीता, वासले जहन्नम कीता, लेकिन उस बस्ती ते हमला ही ना कीता। नबी पाक ने फरमाया इस बस्ती ते हमला ना करे, आजे इस बस्ती च साडे ते एहसान करन वाली एक माई रहिंदी है। इन्ना नबी पाक ने मुल पाया, जदों थोड़ी देर तक पता चलिया ना कि सैड़ां ते सारे हमले होए ने, जिहाद होया, साडी बस्ती नूं कुछ नहीं किया। बीबी ने कहा ओ अल्लाह दा सच्चा नबी है, मैं ते कलमा पढ़न लगी हाँ, इन्नी गल सुनी है ते सारे काफले वाले कलमा पढ़ के सोने मुस्तफा दे मुरीद बन गए ने। हल जजा उल एहसानी इल्लल इहसान व अहसिनु इन्नल्लाह युहिब्बुल मुहसिनीन।